वेल आयच्या मॉडर्न युगान सुंदर दिसप हे खूप गरजेचें. हँडसम, ब्युटिफूल, फेअर हे म्हाका दिसता ही अशी नांवां आसा जी आयच्या तरुण पिढीन खूप फामाद आसा. म्हाका दिसता हांव जेन्ना कॉलेजीन आसलो तेन्ना म्हाकाय अशें दिसतालें की ना, यू हॅव टू बी ब्युटिफूल, यू हॅव टू बी हँडसम. इन दीस होल बॉल गेम जेन्ना वन्स यू आर इन टू द टीनेज लायफ, कॉलेज लायफ, then there are some things which show up and that is a little problem. आता म्हाका एकदा विचार येता की आमची जे आदली जनरेशन असली त्यांच्या टायमार हे पिंपल्स बीन एकदम सिरियस इश्यूज असले काय जितके आयज भुरग्यां मदीं किंवा म्हाज्या वया भितर कॉलेजी मदीं हे एकदा इतके येता की ना पिंपल आयले बाबा आतां कितें करूं. Is it because of the advertising strategy that people have opted for ki it is a very serious issue and you have to address it, or it is just one of the things that will come and go? आणि more importantly ह्या हेजो मंत्र कितें आसूं शकता. नमस्कार आणि येवकार तुमकां सगळ्यांक हेल्थ मंत्र ह्या कार्यावळीन आमच्या बरोबर आसा बेळगांवची नामनेची डॉक्टर सोनाली सरनोबत जी हेड करता सरनोबत होमिओपॅथी क्लिनिक अँड रिसर्च सेंटर बेळगावी. मॅडम, थँक्यू व्हेरी मच फॉर जॉयनिंग अगेन विथ अस. थँक्यू सो मच. ओके मॅडम, जसं मी बोललो टीनेज लाईफ, कॉलेज लाईफ, इवन अक्रॉस एजेस पिंपल्स हॅव बिकम दिस व्हेरी सिरियस इशू. आता इज इट बिकॉज ऑफ द ॲडव्हर्टायझिंग अप्रोच दॅट पीपल टेल यू की नाही हा खूप सिरियस इशू आहे, की इज इट बिकॉज इट इज जेन्युइनली सिरियस इशू? It is two ways actually, because people are aware of the problem because of the advertises, and advertisers are there because the problem is there. So it's a two-faced problem, I should say. And as you said very aptly that this issue is hindrance in the personality development. So I should say this problem has to be addressed by the root cause level. And I would say that the root cause level is the aesthetics have reached to its extreme, wherein a single pimple or a single blob on the face is it's taken very seriously by the teenage girls and boys. आणि असं होतं की आजकाल तारुण्य पिटिका किंवा पिंपल्स त्या नावातच सगळं काही दडलेलं आहे. यंग एजमध्ये हार्मोनल चेंजेसमुळे हे पिंपल्स येतातच, पण ते आल्यावरती ते फोडणं, त्याला वेगळी वेगळी क्रीम्स लावणं, अप्लाइंग व्हेरियस फेस पॅक्स. देर इज अ लोड ऑफ ॲडव्हर्टाईज ऑन TV actually. I should blame your digital and print media also, because every day so much of the information is bombarded on the people that if a pimple is coming, you should apply this, you should apply that, use this face wash, use that face wash, you should tackle dandruff and all. बट पिंपल्स हे फक्त हार्मोनल चेंजेसमुळे येतात, कधी कधी अस्वच्छता असल्यामुळं येतात. तरुण मुलांना चेहरा धुवायचा नसतो, केस धुवायचे नसतात, उशिरा उठायचं असतं, सगळं काही छान छान खायचं असतं, आणि ह्याचा सगळ्याचा एक एंड रिझल्ट म्हणजे हे पिंपल्स असतात. तर मला असं वाटतंय की सर्वांनीच आपल्या त्वचेची, चेहऱ्याची, केसांची काळजी घेणं हे आवश्यकच आहे. कारण ह्या गोष्टी ज्या आहेत ह्याला कंटिन्युअस मेंटेनन्स लागतो. आपल्या हेल्थला जसा मेंटेनन्स लागतो तसा त्वचेला आणि केसाला, ह्या दोन्ही गोष्टींनाही मेंटेनन्स हा लागतोच. तुम्ही आता द रिझन वाय पिंपल्स येतात आणि त्याची वेगवेगळी कारणं काय असू शकतात, म्हणजे तुम्ही राईट फ्रॉम क्लिनिंग युअर फेस टू हॉर्मोनल चेंजेस. माझा असा प्रश्न आहे की आता हे आलेत तर आता ते काळजी कशी घ्यावी? यू कांट अवॉइड इट फॉर शुअर, बट हाऊ डू यू टेक केअर ऑफ दिस थिंग्स? जेव्हा पिंपल्स येतात तेव्हा आपला स्किन टाईप ओळखून त्यावरती घरगुती उपचार पहिल्यांदा केले जातात. म्हणजे आपल्या अगदी आई आजीच्या पासून मग ह्याचा मुलतानी मातीचा लेप लाव, वाफ घे, हळद लाव, आंबे हळद लाव किंवा साईचा लेप लाव, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. पण त्या कशा करायला पाहिजेत किंवा त्याची सत्य असत्यता जी आहे ती पडताळून पाहणं हेही खूप गरजेचं आहे. तर पिंपल्स आल्यावरती रेडीमेड प्रसाधनांच्या म्हणजे कॉस्मेटिक्सच्या मागं न लागता आपण असं केलं पाहिजे की त्यावेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे. मग स्किन स्पेशालिस्टकडे जाऊन होतं, मग ते त्याच्यामध्ये काही क्रीम्स देतात ज्याच्यामध्ये ते पिंपल्स सप्रेस होतात, म्हणजे ते फोड आत त्वचेमध्ये दाबले जातात. पण त्यांना काय होतं की टेम्पररी रिझल्ट येऊन अगेन अ क्रॉप कम्स, again a crop of pimples comes, then this students or the children they try to break it open, and घरी जर का पिंपल असे फोडले तर त्याचे डाग राहतात. डाग राहिले की त्याचे स्कार होतात.
स्कार राहिले की ते खड्डे खड्डे पडलेली त्वचा आणखीन विद्रूप दिसते. मग पुन्हा एक त्याचं सायकल चालू होतं की असं झालं आता काय करू. मग त्यानंतर डर्मा क्लिनिंग मेथड्स किंवा डर्मा अब्रेजन्स म्हणजे स्किन पॉलिशिंग, डायमंड पॉलिशिंग ह्या सगळ्या गोष्टी चालू होतात. पण रिझल्ट येतो तो तेवढ्यापुरताच. त्याला कारण आहे की पिंपल्सचा जो काही उपचार आहे तो इनर व्हायला पाहिजे, आतून व्हायला पाहिजे. तुमचं रक्त आणि त्वचा ही अंतर्गतरित्या स्वच्छ व्हायला पाहिजे. तर ती कशी, तर ती होमिओपॅथीनं होऊ शकते. ओके. मोर इम्पॉर्टंट आता वन्स यू कॅन स्पॉट द पिंपल, यू नो की आपल्याला पिंपल आला आहे किंवा स्कार आला आहे, इज देअर एनी अदर मेथड सो दॅट यू कॅन ट्राय टू अवॉइड इट? एक एकदा आपल्याला कळतं की अरे हा येणार आहे, सो कॅन बी अवॉइड दॅट पर्टिक्युलर थिंग? आणि मोर इम्पॉर्टंटली मुलांमध्ये हे असतं, कारण यंग एज मी पण केलं असेल की यू ब्रेक दॅट थिंग. इफ यू ब्रेक इट देन ते साईडला त्याचं ते लिक्विड जे आहे त्याच्यासाठी पण इट मल्टिप्लाइज. इज इट ट्रू? येस, इट इज ट्रू. असं म्हणतात की त्या पिंपलची लस लागली की आजूबाजूला बाकीचेही पिंपल्स येतात, त्यातली बी काढायला पाहिजे. म्हणजे बोलीभाषेत असं सगळं बोललं जातं की त्या फोडामधली बी काढली की तो पिंपल जातो पूर्ण. पण काय होतं की अस्वच्छ हातानं तुम्ही जर का तो फोड फोडला तर त्याचं इन्फेक्शन होतं. इन्फेक्शन केल्यानं इकडं तिकडं पुन्हा त्याचा हात लागून नवीन इरप्शन्स येतात आणि पूर्ण चेहरा पिंपल्सनी भरतो. हार्मोनल चेंजेसमुळे आणि तेलकट त्वचा जर का असेल आणि त्यामध्ये जर का डॅन्ड्रफही असेल, म्हणजे केसाची त्वचा सुद्धा तुमची स्वच्छ नसेल, तर त्या डॅन्ड्रफच्या फॉल रिजनमध्ये म्हणजे जिथं कपाळावरती किंवा गालांवरती तो डॅन्ड्रफ पडतो त्या ठिकाणी नवीन फोड येतात. आणि हे फोड जर का सारखे फोडले तर त्याची परिणिती होते की त्याचं स्कार तयार होतो. स्कार तयार होऊन चेहऱ्यावरती खड्डे दिसायला लागतात आणि हे खड्डे जे आहेत हे परमनंट राहू शकतात. म्हणून चेहऱ्यावरचे फोड फोडताना कायम काळजी घेतली पाहिजे. तो फोडला तर त्याच्यामध्ये इन्फेक्शन होऊ नये ह्याची काळजी घेतली पाहिजे. प्रत्येक फोडाचं एक लाईफ 7 दिवसाचं असतं जास्तीत जास्त. तो आपल्या पण फुटतो, आपल्या पण हील होतो आणि आपल्या पण त्याच्यावरती खपली धरून तो पूर्णतः जायचा प्रयत्न करतो. नॅचरल प्रोसेस असते. पण हार्मोन्समुळं काय होतं की आताच्या सध्याच्या आपल्या खाण्यामुळं, राहणीमानामुळं हे पिंपल्स भरपूर येतात. आणि ते एकावर एक जे मेकअपचे लेयर्स लावले जातात की कन्सिलर्स लावले जातात, फाउंडेशन लावलं जातं, मुलींच्यामध्ये बऱ्याच काही आणि गोष्टी त्याच्यावरती अप्लाय होतात. तर त्या पिंपलच्या त्या एका इन्फेक्शनच्या फोकसमध्ये ही वरची केमिकल्स जाऊन आणखीन त्याचे कॉम्प्लिकेशन्स वाढतात. तर त्याकरता त्वचा स्वच्छ ठेवणे, त्यानंतर आपलं रक्त स्वच्छ ठेवणे, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित खाल्लं, चांगल्या पद्धतीनं चांगला आहार जर का घेतला, वेळेवरती व्यायाम केला तर भरपूर घाम येऊन जाऊन त्वचा आपोआपच स्वच्छ होत राहते. आणि त्या पिंपलचं जे लाईफ आहे 7 दिवसांचं ते कमी कमी होत जातं. त्याची वारंवारता म्हणजे फ्रिक्वेन्सी कमी होते. स्वच्छता, आहार आणि व्यायाम ह्या 3 गोष्टी पिंपलसाठी खूप उपयुक्त आहेत. व्हॉट इज अ टाइम बँड की ॲट दिस पर्टिक्युलर एज ग्रुप आपल्याला पिंपल्स किंवा स्कार्सचा अनुभव होऊ शकतो? Is there or it can be any? It is there. Actually, pimples are prone to come in the pubertal age. म्हणजे मुलगा किंवा मुलगी वयात येताना जे हार्मोनल चेंजेस येतात त्यावेळेला क्रॉप ऑफ पिंपल्स येतात, म्हणजे खूप एका वेळेला येऊ शकतात. आणि नंतर ज्या वेळेला युअर बायोलॉजिकल क्लॉक गेट्स ॲडजस्टेड टू दिस, म्हणजे स्त्रीनं आई बनणं किंवा पुरुषांमध्ये हार्मोनल चेंजेस वेगळ्या पद्धतीनं येणं, हे जी गोष्ट आहे त्यावेळेला पिंपलचं प्रमाण आपणच कमी व्हायला लागतं. म्हणजे त्याला हार्मोनल सेटलमेंट म्हणतो आपण बॉडीमध्ये, जी साधारण वयाच्या 30पर्यंत होते. तर आपण असं म्हणायला हरकत नाही की वयाच्या 10व्या-12व्या वर्षापासून ते 30 वयापर्यंत पिंपल्स येऊ शकतात. त्यातल्या त्यात ऑइली चेहरा जर का असेल, ऑइली स्किन असेल तर पिंपल्सचं प्रमाण जास्त असतं. ओके. आता हा झाला पिंपल आणि स्कारचा विषय. बट तुम्ही म्हणालात की होमिओपॅथी कॅन टेक अन ॲक्टिव्ह केअर ऑफ अवॉइडिंग इट ऑर टेकिंग केअर ऑफ द पिंपल्स अँड स्कार्स. कशा प्रकारे आणि कशा रीत्या हा प्रोसेस आहे? हार्मोन कॅरी करायचं काम हे आपलं रक्त करत असतं. तर रक्ताची स्वच्छता म्हणजे आपण पूर्वापार ऐकत आलोय की तुमचं रक्त स्वच्छ नाही, रक्त घाण झालंय म्हणून त्वचेवरती इरप्शन्स येतात किंवा त्वचा विकार होतात. तर होमिओपॅथी हे शास्त्र असं आहे की ज्याच्यामध्ये रक्त शुद्धीकरणाची प्रोसेस जी आहे ही अगदी रक्ताच्या निर्मितीपासूनच सुरू होते, म्हणजे रेड ब्लड सेल्स ज्या असतात त्याच्या फॉर्मेशनपासून.
तर अशी आमच्याकडे जी काही औषधं आहेत की जी इंटरनली आणि एक्सटर्नली सुद्धा, म्हणजे ज्याद्वारे आम्ही काही क्रीम्स, फेस पॅक्स किंवा फेस वॉश हे तयार केलेले आहेत. आपल्याला आता कंटेम्पररी लाईफस्टाईलमध्ये कॅरी करण्यासारखे फेस वॉश, आपण साबण सगळीकडे कॅरी करू शकत नाही, फेस वॉश कॅरी करता येतो. म्हणजे आपली बाह्य त्वचा जी आहे ही स्वच्छ राहते. अंतर्गत त्वचा स्वच्छ राहण्यासाठी आम्ही औषधं तर देतोच, पण आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये सुपर स्पेशालिटीच्या ब्रँचमध्ये याची वेगळी सगळी होमिओपॅथिक कॉस्मेटिक्स डेव्हलप केलेली आहेत. आमच्या ज्या स्वतंत्र उत्पादनाची जी फॅक्टरी आहे तिथं ही सगळी रिसर्चद्वारे तयार केली जातात, ज्यामध्ये स्किन केअर आणि स्किन कॉस्मेटिक या दोन्हीचाही अंतर्भाव असतो. म्हणजे आता जी काही रेडीमेड कॉस्मेटिक्स अवेलेबल असतात त्याच्यामध्ये अर्सेनिकचं प्रमाण, एस्बेस्टॉसचं प्रमाण इतकं आहे की त्याच्यामुळं चांगलं दिसण्याच्या ऐवजी नवीन आजार उद्भवतात. उदाहरणार्थ आता लिपस्टिक तयार करण्यासाठी त्याच्यामध्ये एस्बेस्टॉस घातलं जातं, पण त्या एस्बेस्टॉसचा स्त्रियांच्या जनन क्षमतेवरती म्हणजे रिप्रोडक्शन सिस्टीमवरती कम्प्लीट परिणाम होऊन PCOD नावाचा एक आजार होऊ शकतो, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. आणि आता मला सांगायला खूप खेद वाटतो की जवळजवळ 10 मुलींच्या मध्ये 8 मुलींना PCODचा आजार आहे. इतकी त्याची वारंवारता, फ्रिक्वेन्सी वाढलेली आहे. तर हे कदाचित ह्या कॉस्मेटिक्समुळं सुद्धा होत असावं. आणि भारताची बाजारपेठ अशी आहे की जिथं कोणीही आणून आपला माल सगळा डंप करतं आणि ते कॉस्मेटिक्स आपण वापरतो. तर त्यामध्ये डोळसपणे कॉस्मेटिक्स यूज करणं किंवा त्वचेची जी प्रसाधनं आहेत, स्किन केअर प्रोडक्ट्स आपण म्हणू, ती आपण फार डोळसपणे वापरायला शिकलं पाहिजे. नो वंडर कॉस्मेटिक आणि मेकअप इंडस्ट्री इज सच दॅट इट्स ह्यूज. आणि इन टुडेज वर्ल्ड ऑफ सोशल मीडिया वेर यू हॅव ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम, आय थिंक लुकिंग गुड इज व्हेरी इम्पॉर्टंट. मेकअपवर आपण अजून इन डेप्थ बोलू, बट आय जस्ट वॉन्ट टू अंडरस्टँड अनदर थिंग इज हे वांग म्हणजे काय आणि हे कशाने होतं? वांग म्हणजे चेहऱ्यावरती येणारे डाग. कितीतरी स्त्रियांच्या चेहऱ्यावरती किंवा काही पुरुषांच्या चेहऱ्यावरती पण आपण फुलपाखरासारखे डाग पाहतो की दोन्ही गालावरती, साधारण डोळ्याच्या खालच्या आरीपासून दोन्ही गालांवर असा फुलपाखरांसारखा पॅच आलेला असतो, त्याला वांग म्हणतात. तर हे डाय म्हणजे केमिकल डाय जो केसांसाठी वापरतात त्यापासून, किंवा काही अंतर्गत जर आजार असतील, SLE म्हणतो आम्ही त्याला, सिस्टेमिक ल्युपस इरिथेमेटोसिस, तर ह्या आजारामध्ये होऊ शकतं. त्वचेचे 3 लेयर असतात, डर्मिस, एपिडर्मिस आणि त्याच्या खालचा फॅटचा लेयर. तर हा सेकंड लेयरमध्ये हा आजार होतो. तर तिथं मेलॅनिन तयार करणाऱ्या ज्या रंगग्रंथी असतात त्या जास्ती प्रमाणात ते रंग तयार करतात आणि तो पॅच तसा काळा पॅच दिसायला लागतो चेहऱ्यावरती. विशेषतः ज्या स्त्रिया हेअर डाय अगदी लवकर चालू करतात वापरायला, ज्याच्यामध्ये काही घातक रसायनं असतात, ती स्किनमध्ये झिरपायला सुरू होतात आणि ती झिरपून त्वचेचा सेन्सिटिव्ह भाग असतो हा गालांवरचा. तर बोथ द चिक्स दे हॅव अ प्रोन एरिया फॉर दिस मेलाझ्मा. वांगला मेडिकल भाषेमध्ये किंवा इंग्लिशमध्ये मेलाझ्मा असं म्हणतात. आणि हे साधारण 25 ते 35 वयापर्यंत खूप कॉमन झालंय. तिसरं कारण असतं ते हार्मोनल चेंजेसमध्ये. काही स्त्रियांना प्रेग्नन्सीमध्ये असे पॅचेस येतात, काही स्त्रियांना मेनोपॉज म्हणजे ज्या वेळेला पाळी जाते त्यावेळेला हा असा प्रकार होऊ शकतो. आणि त्याला दुसऱ्या कोणत्याही वैद्यकीय शास्त्रामध्ये उपचार असे नाही आहेत. पण होमिओपॅथीमध्ये हा मेलाझ्मा किंवा वांग जे आहे हे पूर्णतः जातं. त्याला आम्ही जोड उपचार करतो, लावायचं औषध आणि पोटात घ्यायचं औषध. तर ते इट इज व्हेरी मच क्युरेबल विथ होमिओपॅथी. इफ आय आस्क यू व्हॉट मोर स्पेसिफिक अबाउट की होमिओपॅथी, हाऊ डू यू क्युअर इट? तुम्ही म्हणालात की डेफिनेटली होमिओपॅथी विल टेक केअर ऑफ ऑल दिस थिंग्स. हाऊ इज द प्रोसेस? आता वन्स अ पेशंट स्पॉट्स दोज थिंग, त्याच्यानंतर तुमच्या भेटीला आलं डॉक्टरकडे, तर त्याच्यानंतर हाऊ डज ही गो अबाउट? हे डागच असतात असे असतात की ते परमनंट असतात. मग त्याला कोणताही साबण, कोणतंही क्रीम कितीही घासून लावलं किंवा कितीही त्याला फेशियल केलं, ब्लीच केलं तरी हे जात नाहीत. ह्याला 2 जोड उपचार करावे लागतात. एक म्हणजे काही क्रीम्स लावणं. तर ही क्रीम्स जी आहेत ही ॲलोपॅथीमध्ये ट्रेटिनॉइन किंवा कोझिक ॲसिड वगैरे ह्याची क्रीम्स तयार केली जातात. पण ती स्किनवरती लावल्यानं ती त्वचा जिथं वांग झालेला आहे ती लाल होऊन फुगायला लागते. असा बऱ्याच पेशंटना अनुभव येतो की ती क्रीम लावल्यावरती डाग फेड झाल्यासारखा दिसतो, पण ती त्वचा खूप फुगते.
तर होमिओपॅथीमध्ये आम्ही काय करतो की जी रंगद्रव्य तयार करणारी ग्रंथी आहे तिथून तो स्किनचा ड्रेनेज जो असतो, म्हणजे त्वचेतली घाण वाहून नेणारी जी रक्तवाहिन्या असतात, रक्तवाहिन्यांचं जे जाळं असतं ते ॲक्टिवेट केल्यावरती ते एक्सेसिव्ह जे रंगद्रव्य तिथं सिक्रेट झालेलं असतं, जिथं जे डाग पडलेले असतात तिथून तो रंग पुन्हा वापस घेणे ही एक प्रक्रिया असते. तर ही प्रक्रिया आपण इनिशिएट औषधाद्वारे करू शकतो आणि ह्याला वेळ लागतो, 5-6 महिने लागतात, पण ते पूर्णतः जातं. वन टाइम एकदा ह्याच्यात मेडिकेशन केलं तर क्युअर होऊ शकतं. क्युअर होऊ शकतो. ओके. आणि दुसरी गोष्ट अशी, जर झालं स्कार्स आले तर काळजी काय घ्यावी लागेल इन टर्म्स ऑफ डाएट, इन टर्म्स ऑफ गोईंग आउट इन सनलाईट और एनी अदर थिंग? आता तुम्ही एक गोष्ट म्हणालात की हेअर कलर, वेदर इट इज ब्लॅक हेअर कलर दॅट यू पुट और अ कलर थिंग दॅट यू पुट, बोथ आर बॅड. कोणताही ब्लॅक कलर असू देत किंवा कलर असू देत, तो कलरच त्वचेमध्ये जाऊन त्याचा जो शेवटचा प्रोडक्ट तयार होतो तो एक प्रकारचा डार्क पिगमेंटच असतं. शिवाय तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे फोटोसेन्सिटिव्ह स्किन, म्हणजे जी सूर्यप्रकाशामध्ये स्किन जळते, सनबर्न म्हणतो आपण, तर सनबर्न सुद्धा हा अशा पद्धतीनं येऊ शकतो, ज्याला आपण वांग म्हणतो. तर सनबर्न आणि वांग जर का एकत्रित आले तर ती त्वचा एकदम विद्रूप दिसायला लागते, खूपच काळा लेअर, जाड खरखरीत असा पॅच तयार होतो आणि त्याची ट्रीटमेंट खूप अवघड असते, कारण एक तर व्यक्तीला सूर्यप्रकाशात जायचं पूर्णतः टाळावं लागतं आणि दुसरं म्हणजे काही सनस्क्रीन किंवा सनब्लॉक्स. सनब्लॉक म्हणजे सूर्याचे किरण पूर्ण ब्लॉक करणारे क्रीम्स असतात. सनस्क्रीन म्हणजे काही अंशी ते स्क्रीन केले जातात, काही SPF वरती ठरतं ते. आणि हे कायमच लावणं आणि कायमच ते त्वचेवरती टिकणं हे खूप अवघड आहे. घाम आला की ते सगळे क्रीम वाहून जातं, तर ते त्वचेवरती टिकून राहणं आणि सूर्यापासून आपला बचाव करणं ही एक मोठी गोष्ट होऊन बसते. मग त्याला होमिओपॅथी हा चांगला पर्याय आहे की सूर्याच्या किरणांची ॲलर्जी थांबवणं, म्हणजे इथं सुद्धा ॲलर्जीचा जो पार्ट येतो त्याला होमिओपॅथी खूप उपयुक्त आहे. ओके. कंटिन्युइंग, व्हॉट इज दिस टर्म कॉल्ड फ्रेकल्स? फ्रेकल्स म्हणजे काय? फ्रेकल्स ॲक्च्युली हे फॉरेनर्समध्ये दिसून येणारा त्वचा विकार आहे, पण आपल्याकडे ज्या अति एकदम गोऱ्या असणाऱ्या स्त्रिया असतात, ज्यांची म्हणजे आपण ब्लॉन्ड स्किन जी म्हणतो, आपल्याकडे सुद्धा तो ट्रेट आहे थोड्या प्रमाणात. एकदम गोऱ्या असणाऱ्या स्त्रियांना थोडीशी लालसर ब्राउनिश अशी एक स्किनवरती रॅश दिसून येते, छोटे छोटे पॅचेस असतात. काही वेळेला ते पिंपलसारखे दिसतात, पण ते पिंपल्स नव्हे, वांगही नव्हे, तर त्याला फ्रेकल्स म्हणतात. आणि ते डाग परमनंट येतात. मग ते सुद्धा काही वेळेला उन्हामुळं म्हणजे फोटो ॲलर्जीमुळे येऊ शकतात किंवा हार्मोनल चेंजेसमुळे येऊ शकतात. आणि फ्रेकल्स जाता जात नाहीत, खूप ॲडमंट असतात, त्यांना कोणत्याही क्रीमचा उपयोग होत नाही सहसा. त्याला पोटातनं जे काय आपण औषध देतो तेच लागू पडतं. चामखीळ आणि वांग ह्याच्या मधला हा प्रकार आहे ज्याला आपण फ्रेकल्स म्हणतो. म्हणजे आता एकदा जर फ्रेकल जर झालं तर इट स्टेज फॉर क्वाइट सम टाइम. एक्झॅक्टली. इट कॅन बी अ परमनंट ऑल्सो. इट कॅन बी अ परमनंट ऑल्सो. काही स्त्रियांना ते कायमचे चेहऱ्यावरती डाग येतातच आणि त्याला काहीच करता येत नाही. पण काही स्त्रिया चांगला रिस्पॉन्ड करतात की ज्यांची स्किन जरा बऱ्यापैकी सेन्सिटिव्ह असते, त्यांना चांगली औषधं देऊन ते पूर्ण क्युअर करता येतं. आपण आता बोललात की चामखीळबद्दल, स्मॉल थिंग्स दॅट दे कम पॉप अप ऑल ऑफ अ सडन, त्याला बेसिकली काय करावं लागतं? हा फर्स्ट ऑफ ऑल ते येतात तरी कसे? चामखीळ किंवा वॉट्स म्हणजे त्याला आपण स्किन टॅग्स म्हणतो, आपल्या बोलीभाषेमध्ये वी कॉल इट स्किन टॅग. स्किन टॅग्स युजली कम वेन द पर्सन इज ओबेस. ओबेसिटी किंवा स्किन खाली फॅट डिपॉझिशन जर का जास्त असेल तर स्किन टॅग्स येतात. युजली लेडीजमध्ये गळ्यात ऑर्नामेंट्स घालायची जी सवय असते, त्या फ्रिक्शनमुळं गळ्याची सेन्सिटिव्ह स्किन घासली जाऊन त्याच्यातून स्किन टॅग्स येतात. पुष्कळदा फक्त गळ्यावरती किंवा अंडर आर्म्स, स्किन फोल्ड्स, जिथे जिथे स्किन फोल्ड्स येतात तिथे तिथे ह्या चामखिळी याचं प्रमाण असतं. तर चामखिळीना आत्तापर्यंत फक्त होमिओपॅथीनंच ट्रीटमेंट होते. आपण ऐकलंही आहे, पाहिलंही आहे, हे प्रूव्हन आहे. आणि हा जो प्रकार आहे ज्याच्या शरीरामध्ये पाण्याचा अतिरिक्त साठा होतो, म्हणजे वॉटर रिटेन्शन होतं. वॉटर रिटेन्शन युजली स्त्रियांच्यामध्ये मेनोपॉझल एजमध्ये होतं किंवा प्रेग्नन्सीमध्ये होतं. तर यावेळेला हे स्किन टॅग्स यायला लागतात. जर का अति खाण्यामुळं किंवा अति लॅविश लाईफस्टाईल असल्यामुळं, व्यायामाचा अभाव असल्यामुळं, अजिबात घाम येत नसेल किंवा खूप घाम येत असेल, तर ह्या दोन्हीमुळं चामखिळी येऊ शकतात.
आणि त्याला इमिजिएट ॲक्शन घेतली पाहिजे. काही वेळेला या चामखिळी व्हायरल असतात, म्हणजे त्या एका माणसापासून दुसऱ्या माणसालाही होऊ शकतात. तर हे व्हायरल जर का असतील तर मग घरातल्या सगळ्यांनीच काळजी घेणं खूप गरजेचं असतं. कारण आपण हँडल करत असलेल्या टॉवेल, कंगवा ह्या पर्सनल गोष्टी ज्या आहेत मुळं हे चामखिळी एकाच्या दुसऱ्याला सुद्धा लागू शकतात. तर त्याला होमिओपॅथीमध्ये फार चांगली ट्रीटमेंट आहे. काही क्रीम्स आहेत, इंटरनल मेडिसिनसुद्धा आहे आणि ते व्यवस्थित घेतली पाहिजेत. त्याचा फॉलोअप चांगला ठेवला पाहिजे, त्यामुळं तो पूर्णतः जाऊ शकतो. ओके. अजून एक गोष्ट जी आपण बरेचदा बघतो, तर भारतातच आपण बघतो की नॉर्थ ईस्ट साईड किंवा नॉर्थ साईड दे हॅव व्हेरी फेअर स्किन, completely different. Whereas you come to north side, south side, it kind of differs. Why does it happen? Is it because of the climate that they are, or is it because of the food that they have? कारण आमच्या ह्याच्यात स्किन completely different असतो. इट इज बिकॉज ऑफ द क्लायमॅटिक चेंजेस ऑल्सो. आणि साऊथकडे आपल्या म्हणजे गुजरातपासून खाली येताना एक तर आपल्याकडे सूर्यप्रकाश डायरेक्ट येतो, बिकॉज येस इट्स क्लोज टू इक्वेटर. आणि त्यामुळं सूर्यप्रकाश डायरेक्ट येत असल्यामुळं आपला झोन हा आफ्रिकेच्या झोनलाच पॅरलल असल्यामुळं डायरेक्ट सनलाईट असल्यामुळं इथं स्किन डार्कर होत गेलेली आहे. आणि डार्कर स्किन का असते, मेलॅनिन जास्त का होतं, तर त्वचेचं सूर्यप्रकाशापासून संरक्षण करण्यासाठी असतं हे, की त्याच्यामध्ये अल्ट्राव्हायोलेट रेज जे आहेत हे जास्त असतात, ब्राईटनेस जास्त असतो, त्यामुळे ही स्किन अशी काळवंडत जाते किंवा काळी होते आणि जेनेटिकली ती पुढं तशीच ट्रान्समिट होते. उत्तरेकडे जसं आपण जाऊ तसं त्यांची स्किन फेअर होत जाते, कारण तिथं सूर्यप्रकाश तिरके पडतात आणि त्यांना ते जेनेटिकली पुढच्या पिढीमध्ये पण तशीच ट्रान्समिट होते. पण त्वचा विकाराचा धोका फेअर स्किनला जास्त असतो, कारण त्याच्यामध्ये मेलॅनिन म्हणजे इट इज अ प्रोटेक्टिव्ह पिगमेंट असल्यामुळं त्यानं सूर्यप्रकाशाचे जे अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत ते डायरेक्ट ॲब्सॉर्ब होतात, त्यामुळे स्किन कॅन्सरचं प्रमाण नॉर्थ साईडला जास्त आहे. ओके. आणि एक असं बायस, कारण जे लोक माझ्या आता हा प्रोग्राम बघत असतील त्यांना एक मोठा प्रश्न पडला. आपण सगळे पिंपल्सबद्दल बोललो, स्कार्सबद्दल बोललो. आता लोकांना मोठा प्रश्न आहे की आपण स्टार्टिंगलाच बोललो की कॉस्मेटिक्स आर बॅड, इट्स नॉट गुड. हाऊ डू यू लुक गुड अदरवाईज? म्हणजे आपण म्हणतो की स्किन, त्वचा मुलायम अँड ऑल दोज थिंग्स जे आपण टिपिकल ॲडमधून ऐकतो. हाऊ डू आय गेट दॅट काइंड ऑफ स्किन देन? फार चांगला प्रश्न आहे. ॲक्च्युली स्किन केअर ही जी गोष्ट आहे ही अगदी साधी आहे. दिवसातनं 7-8 वेळा चेहरा स्वच्छ धुणे, हे चेहऱ्याची स्वच्छता जर का ठेवली तर 50% पिंपल्स किंवा वांग हे सगळे प्रकार कमी होतात, 50% कमी होतात. येस, विथ द फेस वॉश और विथ द सोप और विथ साधं डाळीचं पीठ सुद्धा, डाळीचं पीठ, थोडासा लिंबाचा रस, त्यात थोडासा मध घालून जर का आपण स्क्रब केलं घरातल्या घरातच चेहरा, तर तो स्वच्छ राहू शकतो. चांगलं खाणं म्हणजे अति चमचमीत किंवा अति ऑइली फास्ट फूड हे टाळून जर का घरगुती आहार घेतला तर त्वचा नॅचरलीच चांगली राहते, कारण ते टॉक्सिसिटी त्वचेची तेवढी वाढत नाही. तुम्ही जर का सारखे केमिकलयुक्त आहार घेत राहिलात, फास्ट फूड घेत राहिलात, कोल्ड्रिंक घेत राहिलात, तर ते टॉक्सिन्स जे आहेत ते शरीरामध्ये साठत जातात आणि साठत जाऊन काय होतं की ते त्वचेच्या खाली सगळे जमा होतात आणि त्यामुळं पिंपलचं प्रमाण खूप होतं. आजकाल आपण बघतो की तरुण पिढी जी आहे ही मॅगी आणि सॉफ्ट ड्रिंक्स ह्याच्यावरती थ्राईव्ह होते. तर ह्या मॅगीमुळं त्याच्यामध्ये मोनोसोडियम मोनोग्लुटामेट हा जो घटक आहे तो मनाची चलबिचलता पण वाढवतोच, त्याशिवाय शरीराच्या सगळ्या क्रियांची चलबिचलता वाढवतो. त्यामुळं आपल्या ज्या शरीराच्या नॉर्मल क्रिया असतात की डायजेशन आणि ॲसिम्युलेशन, म्हणजे ही जी आपण जे खातो ते अंगाला लावणे जे काय म्हणतो, तिथं बिघाड होतात आणि ते बिघाड झाल्यामुळं त्वचा तुमची खराब होते. तुम्ही जसे खाता तसे दिसता, जसे राहता तसे दिसता. म्हणून त्वचेची काळजी, चेहरा स्वच्छता ठेवणे, चांगलं खाणे, भरपूर पाणी पिणे, हायड्रेशन इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट, आणि अल्कलाईन फूड ठेवणे. अल्कलाईन फूड म्हणजे सगळी फळं आणि सॅलड्स, हे अल्कलाईन फूड आहे. तर हे जर का जेवणात आपण व्यवस्थित ठेवलं तर त्वचा ही सुंदर दिसेलच. आणि कॉस्मेटिक्सची निवड करताना आपण त्याची लेबल वाचायची सवय लावून घेतली पाहिजे.
तर त्याच्यामध्ये जास्त सल्फेट असू नये, आर्सेनिकचे कंपाऊंड्स असू नयेत, एस्बेस्टॉस असू नये. आपण जे इम्पोर्टेड म्हणून जे काही घेतो, जे मोठ्या मोठ्या मेकअप रेंजेस आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपण चूज करताना आता त्यामध्ये सुद्धा ऑर्गॅनिक लिपस्टिक्स आलेले आहेत, ऑर्गॅनिक मेकअप आलेला आहे. सो वी शुड ट्राय टू यूज इट. आणि ह्या गोष्टी कशा आहेत, जरा महाग असल्या तरी लॉंग लास्टिंग असतात. म्हणजे आपण साधी गोष्ट चीप ह्याला घ्यायला गेलो तर ती आपल्याला त्वचेवरती महाग पडू शकते. तर तिथं आपण ॲडजस्टमेंट करता कामा नये. बरं, अजून एक गोष्ट, हे ओपन पोर्स म्हणजे इज इट सेम दॅट पिंपल्स व्हेन यू हॅपन ते होल पडतात, और ओपन पोर्स इज समथिंग डिफरंट? ओपन पोर्स आर टोटली डिफरंट. ऑइली स्किन जर का असेल तर ऑइली स्किनवरती ती जी ऑइल ग्लँड्स असतात त्याची ओपनिंग्स ही ओपन व्हायला लागतात हळूहळू. त्याच्यामध्ये मग त्वचा खड्डे पडल्यासारखी दिसायला लागते, विजिबल दिसते. तर त्यासाठी कायम कोणता तरी फेस पॅक यूज करणं. फेस पॅक यूज केल्यानं पोर्स कमी होतात आणि बंद होऊ शकतात. पण कोरड्या त्वचेला जर का फेस पॅक सारखा वापरला किंवा त्याला स्टीम सारखी घेतली तर ती त्वचा ड्राय होऊन क्रॅक्स पडायला लागतात. म्हणून आपण कॉस्मेटिक वापरताना सुद्धा आपल्या त्वचेचा पोत कसा आहे, टेक्स्चर काय आहे हे बघून वापरायला पाहिजे. मी तेच विचारणार होतो तुम्हाला. एवढं तुम्ही सांगितलं तर स्किन टाईप, स्किन टोन हा कसा ओळखावा? आपण पण जेव्हा शॅम्पू चूज करतो, क्रीम चूज करतो, तेव्हा ते पण लोक सांगतात की ऑइली फेस आहे का तुमचा, हे आहे का. हाऊ डू यू आयडेंटिफाय? इज देअर अ प्रॉपर टेक्निकल प्रोसेस दॅट यू कॅन यू कॅन आयडेंटिफाय इट ॲट होम ऑल्सो. सकाळी उठल्यावरती टिश्यू पेपर घेऊन चेहऱ्याला डॅब करायचा. तो जर का तेलकट दिसला तर युअर स्किन इज ऑइली, आणि जर का तेलकट झाला नाही तर युअर स्किन इज नॉर्मल. आणि त्यापेक्षाही जास्त सकाळी उठल्यावरती आपली त्वचा जर का ओढल्यासारखी, सुरकुतल्यासारखी किंवा ड्राय स्वतःलाच वाटत असेल तर ती ड्राय त्वचा आहे. हे 3च फॉर्म्स असतात त्याच्यामध्ये. ओके, एक लास्ट प्रश्न जो व्हेरी इम्पॉर्टंट आहे की यू नीड मेकअप अँड यू नीड टू लुक गुड, बट इट शुड नॉट हॅम्पर, यू शुड नॉट हार्म युअर स्किन एज वेल. तर हाऊ डू यू बॅलन्स इट आउट? याच्यासाठी एकतर त्वचेची काळजी आपण घरातल्या घरात जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत त्यांना घेतली पाहिजे. आणि आम्ही आमच्या पेशंटसाठी खास असे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स, कॉस्मेटिक्स वेगळे आहेत आणि स्किन केअर प्रोडक्ट्स वेगळे आहेत, तर हे असे आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. आम्ही फक्त आमचेच प्रोडक्ट्स घ्या असं म्हणत नाही, तर तुम्ही जेव्हा काही स्किन केअर प्रोडक्ट्स किंवा कॉस्मेटिक यूज करता तेव्हा त्याचं लेबल वाचण्याची सवय लावून घ्या. त्याची टेस्टर्स असतील तर मागवून घ्या. आपल्या हाताच्या आतल्या स्किनवरती, मनगटावरती त्याचा ट्राय करून पहा आणि मग ती यूज करा. बाजारात जे मिळेल ते सगळंच चांगलं असेल असं नाही, तर त्याच्यासाठी आपण वापर करून बघणं सुद्धा, टेस्ट करून बघणं पण फार गरजेचं आहे. ओके, म्हाका दिसता दोतोराचो हो एपिसोड खूप जाणांक खूप आवडलो आसलो, बिकॉज बरेचशे दिसता आमी म्हणटा की आमकां बरें दिसपाक जाय, पूण बरें दिसप हें भायरच्यान न्ही तर मनांतल्यान बरें दिसपाक जाय, बॉडींतल्यान फूल हितूंतल्यान आमी इम्यून आसपाक जाय. आनी बरें दिसपाक तेन्नाच आमी सगळें, वॉट यू ईट इज वॉट इट शोज, वॉट वी थिंक इज ऑल्सो वॉट वी शो. आपण मनातल्यान जर बरे आसात जाल्यार सगळे बरे जातले. डॉक्टर, थँक्यू व्हेरी मच. बराच वेळ झालाय आपला, खूप प्रश्न आहेत, पण म्हाका दिसता तुमकांय जर कितें प्रश्न आसत जाल्यार आवर्जून आमकां ह्या नंबराचेर फोन करा, तुमचे प्रश्न विचारा. डेफिनेटली दोतोर तुमकां आन्सर करतलो. तुमचे स्किन टायप कसलो आसा, कितें आसा, वेगवेगळे विशय ते तुमकां सगळे आन्सर करतले. वी नीड टू टेक लीव नाव. देव बरें करूं डॉक्टर फॉर जॉयनिंग अस ऑन दीस पर्टिक्युलर एपिसोड. थँक्यू व्हेरी मच. इट वॉज प्लेजर टॉकिंग टू यू. थँक्यू सो मच.